नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी आळूच्या वड्या बनवणार आहे, त्या पण थोड्याशा वेगळ्या प्रकारे करणार आहे। तर त्यासाठी इथे मी गावरान आळू इथे घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 10 ते 12 पानं हे आहेत। त्याचा पूर्ण असा रोल करायचा आहे आणि मध्ये चिरून घ्यायची आहे, कारण आळूची पानं ही आपल्याला चिरून घ्यायची आहेत। आणि मागच्या बाजूला ज्या शिरा वगैरे जर जाड असतील तर त्या तुम्ही सुरुवातीलाही काढू शकता। मी कापल्यानंतर काढणार आहे, कारण त्या आपोआप बाजूला होतात। इथे ही आळू एकदम बारीक चिरून घ्यायची आहे सुरुवातीला। आता या प्रकारे बारीक अशी ही आळूची पानं चिरून झालेली आहेत। एक बटाटा इथे किसून घेतलेला आहे आणि 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून परत पाणी ओतून ठेवलेलं आहे। त्यासाठी आता वाटण करायचं आहे। तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं आणि लसूण, थोडेसे जिरे घ्यायचे आहे। आता याचं वाटण बनवून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून। यासाठी मिक्सरचं बारीक भांडच हे वापरायचं आहे, म्हणजे त्यामध्ये लवकर बारीक होतं। इथे हे वाटण आता या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे। आता कढईमध्ये तेल घालायचं आहे। तर मी इथे 2.5 पळ्या हे तेल घातलं आहे। तेल तापल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि जिरे घातल्यानंतर थोडासा अगदी ओवा घातलेला आहे। त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे। छान असं परतू द्यायचं आहे। आता यानंतर केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे। हळद घालायची आहे। आता हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। यामध्ये 1 ते 2 चमचा तीळ घालायचे आहेत। व्यवस्थित परतून झाल्यानंतर ही कापलेली आळू यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित अशी ही परतून घ्यायची आहे। परतून झाल्यानंतर त्यामध्ये जो बटाटा किसलेला आहे तो घालायचा आहे। बटाटा घातल्यानंतर हे परत एकदा हलवून द्यायचं आहे। बटाटा व्यवस्थित असा या भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे। भाजी व्यवस्थित ही खाली बसलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही। आणि यामध्ये आता पाणी घालायचं आहे। इथे मी 1.5 ग्लास हे पाणी घातलेलं आहे। चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण यामध्ये बेसन पीठ पडणार आहे। थोडंसं जास्त घालायचं आहे मीठ। भाजीला उकळी येईपर्यंत इथे मी 1 वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अजून अर्धा वाटी घेतलेलं आहे, म्हणजे 1.5 वाटी हे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे एकत्र करून घ्यायचं आहे। बेसन पीठ असं कालवून घ्यायचं आहे। हे पहा, याप्रमाणे हे पीठ मी केलेलं आहे। इथे गॅस आता बारीक करायचा आहे आणि हे जे बेसन पीठ कालवलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे। नुसतं कोरडं बेसन पीठ जरी यामध्ये टाकलं तरी पण चालू शकतं, पण त्यामध्ये खूप गाठी होऊ शकतात। त्याच्यामुळे या पद्धतीने जर बनवलं तर गाठी होण्याची शक्यता कमी होते। आता कढई ही पकडीमध्ये धरायची आहे आणि हे जे बेसन पीठ आहे ते या भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे।
गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. जर आळणी असेल तर थोडंसं मीठ यामध्ये इथे घालू शकता. आणि जर गाठी जर झाल्या तर याला व्हिस्करचा वापरही तुम्ही इथे करू शकता. जसं आपण पिठलं हटतो त्या प्रकारेच या भाजीमध्ये बेसन पीठ घातल्यानंतर हटून घ्यायचं आहे आणि असं घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे. व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. यावर 4 ते 5 मिनिट झाकण ठेवून व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे. छान असं शिजलं गेलेलं आहे. एकदा चव घेऊन बघायचे आहे. जर कच्चं लागत असेल पीठ तर अजून थोडंसं शिजवू द्यायचं आहे त्याला. आता हे मी चव घेऊन बघितलेलं आहे. एकदम पीठ हे व्यवस्थित असं आळूच्या पानांमध्ये भाजीमध्ये व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर आता एक ताट घ्यायचं आहे किंवा एखादं पोळपट आता मी घेतलेलं आहे. तर त्याला थोडंसं तेल लावून हे जे मिश्रण आहे ते आता यामध्ये घालायचं आहे. चव खूप छान आलेली आहे. मी आत्ता चव घेऊन बघितलेली आहे. खूप छान चव येते याला. आता व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. स्टीलची कढई जर वापरली तर खाली लागू शकतं. मी इथे ॲल्युमिनियमची कढई वापरलेली आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित असं हे थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता जेवढी पातळ किंवा जेवढी जाड पाहिजे तुम्हाला वडी तेवढी तुम्ही इथे थापू शकता. शक्यतो थोडीशी जाडच ठेवा. यावर अगदी थोडेसे तीळ हे कच्चे घालायचे आहेत. आणि हे एकदम थंड होऊ द्यायचं आहे. इथे हे पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर एकदम भरभर अशा या वड्या पडल्या जातात. आता तुम्ही याला कुठलाही आकार देऊ शकता. कुठल्याही आकारात कट करू शकता. छोट्या मोठ्या. वड्या कापून झाल्यानंतर या सर्व आता काढून घ्यायच्या आहेत. खाली अजिबात ह्या वड्या चिकटल्या जात नाही. व्यवस्थित असं शिजल्यानंतर तशीही खाल्ली तरी पण खूप छान लागते. आणि या पद्धतीने सर्व वड्या आता या काढून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही एकदम छान भरभर अशा या वड्या निघालेल्या आहेत. आणि या काढून झाल्यानंतर तळून घ्यायच्या आहेत. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि हव्या तेवढ्या या वड्या तुम्ही तळू शकता. तेल तापल्यानंतर गॅस हा बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे खमंग आणि कुरकुरीत होतात आणि रंगही त्याचा खूप छान येतो. यातल्या काही वड्या या लोखंडी तव्यावर मी परतून घेणार आहे. सगळ्या वड्या या न तळता काही तव्यावर परतायच्या आणि काही तळून घ्यायच्या. कारण की खूप मग तेलकट होतं. त्यामुळे मग काही वड्या या मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी तळत आहे. इथे पाहू शकता मस्त असा रंग या वड्यांना आलेला आहे. इथे छान अशा या वड्या तळून झालेल्या आहेत. आता व्यवस्थित अशा या निथळून घ्यायच्या आहे आणि एका डिशमध्ये काढून घ्यायच्या आहेत. या वड्या एवढ्या छान लागतात. तुम्ही करून बघा. बटाटा घातल्यामुळे याची जी चव आहे वड्यांची ती अगदी वेगळीच होते. नुसती सॉस बरोबर सुद्धा खूप छान लागतात.
या वड्या तळता तळताच निम्म्या संपून जातात. लोखंडी तव्यावर फक्त एक पळी मी तेल सगळ्या बाजूनी असं टाकलं होतं आणि त्यावर आता या वड्या मी एक एक करून टाकणार आहे आणि गॅस हा बारीक ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित अशा या परतल्या जातात आणि छानही होतात. या वड्या पण झाल्या आहेत. इथे या वड्या तळून झालेल्या आहेत. मस्त असा रंग आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.